समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल येरळा न्यूज। खटाव तालुक्यातील लांडेवाडी येथील सौ मंगल आणि श्री राजकुमार नानू सूर्यवंशी यांचे सुपुत्र अक्षय आणि कांतीलाल सयाजी चव्हाण यांची कन्या सुकन्या अर्चना यांचा शुभविवाह पुसेसावळी येथील कलाई मंगल कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला। सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, काँग्रेसचे नेते रणजित भैया देशमुख, आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र दादा पवार, भीमराव पाटील, मानसिंग माळवे, युवा उद्योजक प्रीती घारगे पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री भापकर, श्री केंद्रे, हिंदकेसरी संतोष आबा वेताळ, सूर्यकांत पाटील, सागरभाऊ साळुंखे, नगरसेवक अभय देशमुख, महेश घारगे, दादा महाराज पुजारी, गोरेगाव सोमनाथ भोसले, पत्रकार विकास भोसले, धनंजय क्षीरसागर, वसंतराव कणसे, जेबी जाधव, शहाजी पवार, पांडुरंग मांडवे, महेश कदम पाटील, सुनील फडतरे, वसंत गोसावी, विनोद थोरात, दत्ता रुद्रके, अब्दुल मुलानी, शरद पवार, पे, संदीप मोटे, निखिल माने, फिरोज मुलानी, रशीद शेख, सौ सुनीता मगर आदींसह शेकडो मान्यवर उपस्थित होते। कुटुंब प्रमुख माजी सरपंच अशोकराव सूर्यवंशी, युवा नेते सचिन सूर्यवंशी, सरपंच सौ दीपाली सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य सौ पौर्णिमा सूर्यवंशी, हनुमंत खंडागळे, प्रवीण सूर्यवंशी आदींनी स्वागत केले। येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश घारगे, पुसेसावळी। सनई चौघड्यांचा मनोहरी स्वर देव ब्राह्मण अग्नी यांची साक्ष आणि आप्तसुख्यांच्या सदिच्छा आणि शुभेच्छाने ओतप्रोत भरलेला आजचा हा लग्न मंडप आणि या लग्नामध्ये मंडपी उपस्थित आपण असलेले सर्वच स्नेही सोबत मित्रमंडळी, खरोखर मंडळी, हळद माखली सप्तपदीची सुरात बुजली समयी, हळद माखली सप्तपदीची सुरात बुजली समयी, तोरण चौघडे उभयावरती मनात तेवते मंद समयी, जुळल्या तारा प्रीतीच्या मैत्री नात्यांची सदी, गुलाब घेणाऱ्या अंगाच्या पडल्या गाठी, युगायुगांची नाती धुळली, सूर्यवंशी परिवार आणि चव्हाण परिवाराचं हे रणवंतांचं नाटक करत असताना आपली सर्व मंडळी या सुंदर क्षणांचे सहभागी साक्षीदार होतात। आपल्या हजारांच्या संख्येने उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, शुभसंदेश। आपल्या हजारांच्या संख्येने उपस्थित असलेल्या शुभेच्छा आणि शुभसंदेशांसह या शुभमंडपी आपण या सोहळ्याची शोभा वाढवत आहात। आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा दोन्ही परिवारांच्या वतीने शब्दसुमनाने मनपूर्वक हार्दिक स्वागत करून या शुभमंडपी समर्थ सूर्यवंशी परिवार आणि चव्हाण परिवाराचा ऋणानुबंध व्यक्त होत असताना गुरुपक्ष चव्हाण परिवाराकडून मानाचं श्रीफळ देण्यासाठी म्हणजे चव्हाणवाडी गावचे माजी सरपंच आणि कोरेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक सन्माननीय बापूसाहेब चव्हाण आपण मंचावरती यायचे आहेत आणि मानाचं श्रीफळ स्वीकारण्यासाठी समर्थ सूर्यवंशी परिवाराकडून सन्माननीय श्री मोहनराव फडतरे आपण मंचावरती यायचे आहेत। माजी सरपंच मोहनराव फडतरे आपण मंचावरती यायचे। या दोन्ही मान्यवरांच्या वतीने चव्हाण परिवार आणि सूर्यवंशी परिवाराचा ऋणानुबंध व्यक्त होईल। खरोखर मंडळी, चव्हाण परिवाराने सूर्यवंशी परिवाराच्या प्रेमाची स्नेहाच्या आपण सर्व मंडळी उपस्थित होत असताना मंडळी छोटा मोठा कोणी नाही, सर्वांशी प्रेमाचा धागा आहे। छोटा मोठा कोणी नाही, सर्वांशी प्रेमाचा धागा आहे। उपस्थित सर्वांसाठी सूर्यवंशी आणि चव्हाण परिवाराच्या हृदयामध्ये जागा आहे। खरोखर आपण या दोन्ही परिवारांच्या हृदयामध्ये जागा निर्माण करण्याच्या इराद्याने आपल्या सर्वांच्या शुभेच्छांसह, शुभसंदेशांसह आणि शुभाशीर्वादांसह उपस्थित आहात। चिरंजीव अक्षय व जी सौता अर्चना यांच्या विवाहानिमित्त या विवाह सोहळ्यास शुभाशीर्वाद देण्यासाठी, वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री तथा माजी पालकमंत्री सातारा जिल्हा माननीय आमदार बाळासाहेब पाटील साहेब
आमचे मार्गदर्शक, आमचे गुरुवर्य आदरणीय प्रभाकरजी गाडगे साहेब यांच्या कन्या सौ कीर्तिकारी गाडगे पाटील व सर्व उपस्थित मान्यवर, सन्माननीय रणजितजी भैया, आदरणीय जितेंद्र दादा, सन्माननीय संतोष मेहता, सन्माननीय सागर भाऊ साळुंके व उपस्थित असलेले सर्व माझे मित्रमंडळी, माझे मार्गदर्शक, सर्व माता भगिनी, पैतावडे, या सर्वांचं आपल्या सर्वांचा स्वागत करणं, सत्कार करणं महत्वाचं आहे. पण वेळेअभावी आपण सर्वांनी समजून घ्यावं. आपण या शुभ विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल वधू व वर पक्षाच्या वतीने मी आपले सहर्ष स्वागत करतो, हार्दिक आभार व्यक्त करतो. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.